कोरोना मृतांच्या वारसांना मदतीसाठी असमर्थता राज्य सरकारने दाखवल्याचं कळतंय आणि यासाठी राज्य सरकार आता केंद्राला पत्र पाठवणार आहे। आर्थिक अडचणींमुळे पैसे देणं शक्य होणार नाही, त्यामुळे राज्य आता केंद्राला पत्रातून ही माहिती कळवणार असल्याचं कळतंय। राज्य सरकार केंद्राला पत्र पाठवणार असून कोरोनामुळे मृत्यू पावलेल्या मृतांच्या नातेवाईकांना 50,000 रुपये देण्यास या ठिकाणी असमर्थता दर्शवलेली आहे आणि सध्याच्या आर्थिक अडचणींच्या काळात राज्याला पैसे देणं शक्य होणार नसल्याची राज्याची भूमिका आहे। या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी रश्मी पुराणिक। रश्मी, राज्य सरकार या सगळ्या संदर्भात आता केंद्राला पत्र पाठवणार असल्याचं कळतंय, अधिक अपडेट्स काय आहेत? खरं तर कोरोना काळामध्ये रुग्णसंख्या वाढली होती, मृतांची संख्या होती, केंद्र सरकारने कुठेतरी म्हटलं होतं की मृतांच्या नातेवाईकांना ते 50,000 म्हणून एक कंपन्सेशन निधी देतील, परंतु इतका निधी राज्य सरकार देऊ शकत नाही। याबाबत त्यांनी असमर्थता दर्शवली आहे आणि याबाबत केंद्राला देखील पत्र लिहून राज्य सरकार कळवणार आहे की राज्य आर्थिक अडचणीत आहे, अशा वेळेला केंद्रानेच मदत करावी हा निधी देण्यासाठी। त्यामुळे आपण बघतो की आजच्या कॅबिनेटमध्ये ह्याबाबत चर्चा झाली की पैसे देऊ शकत नाही, आर्थिक अडचणीत राज्य आहे, त्यामुळे केंद्राला ह्याबाबत पत्र लिहावे। नक्कीच, धन्यवाद रश्मी तुम्ही दिलेल्या माहितीसाठी। सध्या राज्यावरती 700 ते 800 कोटी रुपयांचा बोजा पडण्याची शक्यता वर्तवली जाते आणि त्यामुळे केंद्राने ही मदत द्यावी अशी राज्य सरकार भूमिका मांडण्याची शक्यता या पत्रातून वर्तवली जाते।